नमस्कार, सोनम केक झोन चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जिओड केक। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। तुम्हाला हव्या त्या फ्लेवरमध्ये तुम्ही हा केक बनवू शकता। तर या केकसाठी मी 6 इंचीच्या टिनमध्ये 2 बेस बनवून घेतले आणि याची हाईट मी थोडी जास्त केली आहे। तर हा केक मी आधी पूर्ण क्रीमने कव्हर करून घेतलाय। आता आपण केकचं डेकोरेशन करू। आता या केकवर आपल्याला सुरीने हव्या त्या शेपमध्ये खाच करून घ्यायची। तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता। तर बघा इथे आपली खाच करून झालेली आहे आणि केक बनवून राहिलेली क्रीम असेल त्या क्रीमने आपल्याला ही खाच कव्हर करून घ्यायची। तर अशा पद्धतीने आतून आपल्याला पूर्ण क्रीम लावून घ्यायची की आतला बेस दिसतो तो पूर्ण आपल्याला झाकून घ्यायचा आहे। पूर्ण खाच्यामध्ये आपली क्रीम आता ही लावून झालेली आहे। आता या केकला लागणारी खूप महत्त्वाची वस्तू म्हणजे खडीसाखर। या खडीसाखरेचे आपल्याला लहान मोठे तुकडे करून घ्यायचे। आता या खडीसाखरेला आपण कलर करून घेऊ। तर कलर करताना आपल्याला फक्त पावडर कलरचा वापर करायचा आहे आणि ही पावडर आपल्याला हातानेच खडीसाखरेला चोळून लावायची आहे। हे बघा मी या खडीसाखरेला रेड कलर लावून घेतलेला आहे आणि येलो कलर आणि थोडी खडीसाखर मी प्लेन ठेवलेली आहे। आता आपण रेड कलरची खडीसाखर ही या खाच्यामध्ये लावून घेऊ आणि खडीसाखरेला जर पावडर कलर व्यवस्थित लागत नसेल तर आपले हात पाण्याने भिजवून घ्यायचे। बघा आपली रेड कलरची खडीसाखर लावून झालेली आहे। त्यानंतर आपण याच्या बाजूने येलो कलरची खडीसाखर लावून घेऊ। त्यानंतर प्लेन खडीसाखर ही सुद्धा याच्या बाजूने लावून घ्यायची। आता ही माझ्याकडे आहे गोल्डन जेल कलरची बॉटल। या गोल्डन कलरने आपल्याला या डिझाईनला बॉर्डर करून घ्यायची आहे। हा गोल्डन कलर आपल्याला डिझाईनसाठीच वापरायचा असतो आणि याच्याशिवाय तुम्ही दुसरा कोणताही जेल कलर यूज करू नका कारण त्याची चव ही कडू लागते।
आणि जर तुम्ही माझा चॅनल अजून सबस्क्राइब केला नसेल तर प्लीज सबस्क्राइब करून घ्या आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. आपली बॉर्डर करून झालेली आहे. आता आपल्याला केकला बॉर्डर करून घ्यायची आहे. तर या बॉर्डर साठी मी या क्रीम मध्ये थोडासा रेड कलर मिक्स केलाय. तर आता आपली बॉर्डर करून झालेली आहे. आता आपल्याला या केकवर मल्टी कलर शुगर बॉल टाकून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे हार्ट शेपचे स्प्रिंकल्स. आणि त्यानंतर सिल्वर आणि गोल्डन बॉल.
आता आपल्या केकचं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे। आता मी केकवर हॅपी बर्थडे टॅग लावून घेते। आणि तुम्हाला जर हा जिओड केक आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा। चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा।